नमस्कार. 10th स्टँडर्डमध्ये विद्यार्थ्यांसाठी चॅप्टर 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन त्यातलं 4th लेक्चर. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण सेक्शन 2 आणि सेक्शन 3 मध्ये आपण दोन टाईप पाहिलेले होते. दोन मेथड्स आपण यूज केले होते क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करण्याची. आणखीन एक मेथड आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. पहिली मेथड आपण जी पाहिली होती त्याला आपण फॅक्टराइज मेथडचा आपण विचार केला. सेकंड मेथड आपण परफेक्ट स्क्वेअर मेथड किंवा कंप्लीट स्क्वेअर मेथडचा आपण यूज केला. तर थर्ड मेथड जी आहे या कंप्लीट स्क्वेअर मेथडचाच यूज करून या ठिकाणी आपण थर्ड मेथड ही तयार केलेली आहे, ती फॉर्म्युला मेथड असं म्हणतोय. जे पण कंप्लीट स्क्वेअर मेथडचा वापर केलेला आहे त्याच्यानुसार एक फॉर्म्युला तयार होते. जनरली आपण ax² + bx + c = 0 ही क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते आपण त्या मेथडनुसार सॉल्व्ह करत आलो. जो फॉर्म्युला तयार होतो तोच फॉर्म्युला आपण या ठिकाणी यूज करतोय. आपल्याला जे मेथड पाहायचे आहे सोल्युशन ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॉर्म्युला मेथड, म्हणजे सूत्र पद्धतीचा आपण त्या ठिकाणी वापर करणार आहे. यासाठी फॉर्म्युला नेमका कुठला वापरायचा तेवढेच विचार करायचा आहे. तर याच्यासाठी काही रूल आपण लक्षात ठेवूया. एक म्हणजे जनरली जे इक्वेशन आहे ते इक्वेशन आपण क्वाड्रॅटिक फॉर्ममध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. राईट द गिवन इक्वेशन इन द फॉर्म ax² + bx + c = 0. बऱ्याच वेळेला इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये नसतंय, अशा वेळेला ते गरज लागली तर आपण या पद्धतीने ते कन्वर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्याशी कम्पेअर करून आपण a ची व्हॅल्यू, b ची व्हॅल्यू आणि c ची व्हॅल्यू. a इट मीन्स काय, कोएफिशियंट ऑफ x², कोएफिशियंट ऑफ x² इट मीन्स a ची व्हॅल्यू, कोएफिशियंट ऑफ x इट मीन्स बी ची व्हॅल्यू आणि लास्ट टर्म इट मीन्स कॉन्स्टंट टर्म. म्हणजे ए बी सी ची व्हॅल्यू जे ती व्हॅल्यू आपण या ठिकाणी याच्याशी कम्पेअर करून फाइंड करून घ्यायचे. ते लिहिल्या की आपण त्याच्यानंतर काय करायचे, एक टर्मची व्हॅल्यू आपण काढायची. ती कोणती टर्म आहे तर b² - 4ac याची व्हॅल्यू काढायची. आता याची व्हॅल्यू का काढायची तर जेणेकरून आपल्याला कॅल्क्युलेशन करत असताना पर्टिक्युलर याच्यावर एक देखील आपण पुढे याला आपण b² - 4ac ची व्हॅल्यू आपण फाइंड करतो. यालाच आपण डेल्टा इट मीन्स डिस्क्रिमिनंट असं म्हणतोय. ती अगोदर जर व्हॅल्यू काढून घेतली तर आपल्याला पुढे कॅल्क्युलेशन करायला देखील सोपं होते आणि मग फॉर्म्युल्यामध्ये डायरेक्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून पुढचं बाकीचं राहिलेले कॅल्क्युलेशन आपण कंप्लीट करू शकतो. आहे तसं आपण सबस्टिट्यूट केलं तरी चालते, पण ते थोडीशी लेंदी प्रोसेस होते. त्याच्याऐवजी आपण काय करायची, पहिल्यांदा व्हॅल्यू काढून घ्यायचा. जे पर्टिक्युलर आपल्याला याच्यावर क्वेश्चन विचारलं असतं त्या क्वेश्चनचं देखील आन्सर नेक्स्ट म्हणजे सेक्शन 5 मध्ये आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करतोय. आपण त्या याच्यामध्ये आपण विचारलं b² - 4ac ची पहिल्यांदा आपण व्हॅल्यू काढून घ्यायची. व्हॅल्यू काढल्यानंतर आपल्याला हा फॉर्म्युला लिहायचा आहे. आता जनरली आपण याच्यात व्हेरिएबल x यूज केले तर फॉर्म्युला x = -b + इथं साईन लक्षात ठेवायचं, प्लस मायनस अंडररूट दिलेलं आहे b² - 4ac/2a. हा फॉर्म्युला व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. x = -b + अंडररूट b² - 4ac/2a. या पद्धतीनं हे जे टोटल पार्ट आहे म्हणजे टोटल पार्टला आपण 2a हे डिवाइड लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर हे सिम्प्लिफाय आपण केलं. त्याच्यामध्ये आपण b ची व्हॅल्यू काय असेल ते b² - 4ac ची व्हॅल्यू आणि a ची व्हॅल्यू, ह्या व्हॅल्यू आपण याच्यात सबस्टिट्यूट करायचं आणि याला सिम्प्लिफाय केलं की आपल्याला x ची व्हॅल्यू जी आहे ती x ची व्हॅल्यू मिळते. x इट मीन्स रूट ऑफ इक्वेशन हे आपल्याला मिळणार आहे. लक्षात या पद्धतीने हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. फॉर्म्युल्यामध्येच ती b² - 4ac ही टर्म जी आहे ती आपल्याला लक्षात येते. म्हणजे सुरुवातीला स्टँडर्ड फॉर्ममध्ये कन्वर्ट करून घ्या, कम्पेअर करून ए बी सी ची व्हॅल्यू फाइंड करून घ्या, नंतर b² - 4ac ची व्हॅल्यू काढा. ही व्हॅल्यू काढला की फॉर्म्युला लिहायचा आहे x = -b + रूट b² - 4ac/2a आणि याच्यात व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून त्या सिम्प्लिफाय करून x ची व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. इट मीन्स रूट्स जे आहे ते रूट्स आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे पुढे सॉल्व्ह करत असताना तुमच्या लक्षात येईल तिथं 2.4 जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला याच्यावरचे एक्झाम्पल दिले आहेत. काही आपण बुकमध्ये एक्झाम्पल काही सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल, आउट ऑफ सिलेबस एक्झाम्पल, अशा पद्धतीचे आपण कुठलेही एक्झाम्पल यायला एक्झाम्पलला महत्त्व नसते. जे समोर आलेले एक्झाम्पल आहे ते या फॉर्मॅटप्रमाणे फक्त आपण चेंजेस करत जायचं आहे. आपल्याला क्वेश्चन दिलेलं आहे, सॉल्व्ह दी फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॉर्म्युला मेथड. फॉर्म्युला मेथडचा यूज करून आपण त्या ठिकाणी एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. पर्टिक्युलर जसं मागच्या याच्यामध्ये तुम्हाला सूचना दिलेली होती की जर समजा एखाद्या वेळेला तुम्हाला जी सूचना दिली त्या सूचनेप्रमाणेच तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं असेल तर त्याच पद्धतीने त्याच मेथडचा यूज करायचा आहे. अन्यथा दुसरी मेथड जर यूज केला तर तुम्हाला त्या ठिकाणी मार्क दिले जात नाहीत, म्हणजे चुकीची पद्धत वापरली जाते. इथं आपण जर कोणत्याही पद्धतीचं आपल्याला मेथड दिलेली नसेल तर आपण कोणतीही मेथड यूज केली तर चालते. जनरली आपण दोन मेथडचाच मॅक्झिमम यूज करायचा आहे. एक म्हणजे आपण फॅक्टराइज मेथड आणि दुसरं म्हणजे फॉर्म्युला मेथड. ह्या दोन मेथड परफेक्ट करून एवढ्यासाठी ठेवायचे आहेत की जे आपण याच्या पुढची मोठी एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करतोय ते एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना किंवा आपण वर्डमध्ये एक्झाम्पल सॉल्व्ह करतोय
अशा वेळेला जर एखाद्या वेळेला आपल्याला फॅक्टराइज समजा त्या ठिकाणी एखाद्या टर्मचं फॅक्टर जर नाही पाडता आलं तर आपण या मेथडचा यूज करून आपण ते एक्झाम्पल हे सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे दुसरी मेथड सुद्धा तुम्हाला येणं गरजेचंच आहे. याचंही तुम्हाला परफेक्ट प्रॅक्टिस करायचं आहे. एक्झाम्पल दिलेलं आपल्याला x² प्लस 8x प्लस 15 इज इक्वल टू 0. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन ही स्टँडर्ड फॉर्ममध्येच आहे. कम्पेअरिंग विथ ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 याच्याशी कम्पेअर केलं तर इथं आपल्याला x²चा कोएफिशियंट इट मीन्स एच व्हॅल्यू 1 मिळेल. त्यानंतर एक्सचा कोएफिशियंट इट मीन्स बी ची व्हॅल्यू प्लस 8 इट मीन्स 8 मिळेल आणि कॉन्स्टंट टर्म सी ची व्हॅल्यू जी आहे ती 15 आपल्याला मिळेल. म्हणजे a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 8, c इज इक्वल टू 15. त्यानंतर आपण याची व्हॅल्यू काढून घेणार आहे. b² मायनस 4ac या टर्मची आपण व्हॅल्यू काढणार आहे. यालाच आपण पुढे जाऊन डेल्टा इट मीन्स डिस्क्रिमिनंट असा शब्द वापरणार आहे. याच्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. b² मायनस 4ac इज इक्वल टू b ची व्हॅल्यू 8 आहे ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 इंटू a ची व्हॅल्यू जी आहे ती 1 आहे इंटू c ची व्हॅल्यू 15 आहे. ह्या व्हॅल्यू जी आहे ते आपण याच्यात सबस्टिट्यूट केलेले आहेत. 8चा स्क्वेअर केला तर आपल्याला 64 मिळेल. मायनस या सगळ्याचा प्रॉडक्ट केला तर तो 60 येतो. याचं सबट्रॅक्शन केलं तर 4 मिळेल. त्याच्यानंतर आपण फॉर्म्युला याचं व्हेरिएबल इथे x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस रूट b² मायनस 4c अपॉन 2a. फॉर्म्युलेला याच्यात ते व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. therefore x इज इक्वल टू मायनस साइन आहे त्याच ठेवलं. b ची व्हॅल्यू जी आहे ती 8 आहे प्लस मायनस रूट मध्ये आपण या ठिकाणी b² मायनस 4ac ची व्हॅल्यू 4 आली ती व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट केलेली आहे. अपॉन 2 इंटू a ची व्हॅल्यू 1 पुट केलेली आहे. त्यानंतर therefore x इज इक्वल टू सिम्प्लिफाय करूया. मायनस 8 प्लस मायनस याचं स्क्वेअर रूट निघते ते स्क्वेअर रूट 2 मिळेल अपॉन 2 येईल. पुन्हा एकदा पॉझिटिव्ह असताना निगेटिव्ह असताना सेपरेट आपण आन्सर काढूया. therefore x is equal to minus 8 plus 2 upon 2 or second value आपल्याला x is equal to minus 8 minus 2 upon 2 या पद्धतीने सेपरेट केलं. पुन्हा सिम्प्लिफाय करून घ्या. therefore x is equal to याचा आन्सर काढलं तर minus 8 plus 2 इट मीन्स 2 minus 8 जर केलं तरी minus 6 येईल upon 2. अगेन 2 न जर डिवाइड केलं तर हे आन्सर आपल्याला -3 मिळेल. सिमिलरली या ठिकाणी आपण x इज इक्वल टू -8 मायनस 2 इट मीन्स -10 आपण त्याला 2 करायचं आहे. 2 न जर डिवाइड केलं तरी आपल्याला -5 इट मीन्स -3 -5 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. सेम प्रोसेस आपण प्रत्येक एक्झाम्पल साठी या ठिकाणी आपण यूज करतोय. सेकंड एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. x² प्लस 6x प्लस 5 इज इक्वल टू 0. स्टँडर्ड फॉर्ममध्ये हे इक्वेशन आहेच. त्यानंतर कम्पेअर करूया. कम्पेअर केलं की आपल्याला या ठिकाणी a ची व्हॅल्यू आहे ती 1 मिळेल, b ची व्हॅल्यू आहे 6 येईल तर c ची व्हॅल्यू 5 मिळेल. या व्हॅल्यू मिळाल्यानंतर ह्याची व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. b² मायनस 4ac इज इक्वल टू b ची व्हॅल्यू जी आहे ती 6 आहे त्याचा स्क्वेअर मायनस 4 इंटू a ची व्हॅल्यू 1 इंटू c ची व्हॅल्यू 5. 6चा स्क्वेअर केला तर आपल्याला तो 36 मिळेल. मायनस याचा प्रॉडक्ट केल्यानंतर 20 येईल. 36 मायनस 20 इट मीन्स 16 मिळेल. त्यानंतर फॉर्म्युला आपण लिहिलेला आहे. x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस रूट b² मायनस 4ac अपॉन 2a. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. therefore x इज इक्वल टू मायनस साइन आहे त्याच ठेवलं b ची व्हॅल्यू 6 आहे प्लस मायनस रूट b² मायनस 4ac ची व्हॅल्यू 16 आलेली आहे अपॉन 2 इंटू a ची व्हॅल्यू 2 आहे. सिम्प्लिफाय करूया. therefore x इज इक्वल टू -6 प्लस मायनस याचा स्क्वेअर रूट काढला तर 4 मिळेल अपॉन या ठिकाणी याचा प्रोडक्ट 2 येईल. पुन्हा एकदा प्लस असताना एकदा मायनस असताना सेपरेट करूया. therefore x इज इक्वल टू -6 प्लस 4 अपॉन 2 और सेकंड व्हॅल्यू x इज इक्वल टू -6 मायनस 4 अपॉन 2. सिम्प्लिफाय केल्यानंतर therefore x इज इक्वल टू -6 प्लस 4 इट मीन्स 4 मायनस 6 केलं तर -2 अपॉन 2 करायचं आहे आणि याला 2 न डिवाइड केलं तरी -1 मिळेल. तर सिमिलरली या ठिकाणी आपल्याला सेकंड व्हॅल्यू -6 मायनस 4 इट मीन्स -10 अपॉन 2 येणार आहे. त्याला 2 ने डिवाइड केलं तर -5 इट मीन्स -1 and -5 आर दी रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे थर्ड नंबरचं. 3x² प्लस 13x प्लस 4 इज इक्वल टू 0. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायला काय हरकत नाही. आपण ज्यावेळेला असे परफेक्ट आपल्याला आन्सर मिळते त्यावेळेला ही एक्झाम्पल जी दिलेली आहेत हे आपण फॅक्टराइज मेथडने देखील सॉल्व्ह करू शकतोय, कंप्लीट स्क्वेअर मेथड देखील सॉल्व्ह करू शकतोय. म्हणजे ज्याचे फॅक्टर पडतात असे हे एक्झाम्पल आपण या फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करू शकतो. आणि ज्याचे फॅक्टर पडत नाहीत, पर्टिक्युलरली ऍक्च्युली कसं आहे की फॅक्टर जर पडत नसतील तर फॉर्म्युला मेथड आपण यूज करायचं आहे. पण जर समजा आपल्याला फॅक्टर पडत जरी असले तरी सुद्धा आपण फॉर्म्युला मेथड त्या ठिकाणी यूज करू शकतोय. जे आपल्याला फॅक्टराइज मेथडने सॉल्व्ह केलेली प्रत्येक एक्झाम्पल आपण या फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करू शकतोय. आता फॉर्म्युला मेथडनं बरेचसेच एक्झाम्पल असे की ज्याचं फॅक्टर पडत नाहीत. पुढे एक एक्झाम्पल तुमच्या लक्षात येईल इथं.
तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 3x² प्लस 13x प्लस 4 इज इक्वल टू 0 कम्पेअर केलं तर या ठिकाणी ए ची व्हॅल्यू 3 मिळेल, बी ची व्हॅल्यू 13 येईल, तर सी ची व्हॅल्यू आपल्याला 4 मिळेल. त्यानंतर b² मायनस 4ac ची व्हॅल्यू काढायची आहे. बी ची व्हॅल्यू जी आहे ती 13 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू 3 इंटू सी ची व्हॅल्यू या ठिकाणी 4 आपण पुट केलेलं आहे. 13चा स्क्वेअर केलं तर 169 येईल मायनस या टोटल सगळा जर प्रॉडक्ट आपण केलं तर 48 येईल. याचं सबट्रॅक्शन केलं तर 121 येईल. फॉर्म्युला आपण लिहिलेला आहे x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस रूट b² मायनस 4ac अपॉन 2a व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. त्यानंतर x इज इक्वल टू मायनस बी ची व्हॅल्यू 13 आहे प्लस मायनस रूट मध्ये या ठिकाणी 121 अपॉन 2 इंटू ए ची व्हॅल्यू 3 आहे. नंतर याचं स्क्वेअर रूट निघते, हा प्रॉडक्ट करून घ्या. त्यानंतर x इज इक्वल टू मायनस 13 प्लस मायनस याचं स्क्वेअर रूट 11 अपॉन याचं प्रॉडक्ट केलं तर 6. एकदा पॉझिटिव्हसाठी एकदा निगेटिव्हसाठी सेपरेट करूया. त्यानंतर x इज इक्वल टू मायनस 13 प्लस 11 अपॉन 6 और x इज इक्वल टू मायनस 13 मायनस 11 अपॉन 6 व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. त्यानंतर x इज इक्वल टू सिम्प्लिफाय करून घ्या. x इज इक्वल टू आता या ठिकाणी मायनस 13 प्लस 11 इट मीन्स हे मायनस 2 येईल, मायनस 2 अपॉन 6 येणार आहे. अगेन याला 2 ने डिवाइड होतो, इट मीन्स मायनस 1 अपॉन 3 त्याचा आन्सर येईल. तर या ठिकाणी मायनस 13 मायनस 11 इट मीन्स मायनस 24 येईल. त्याला अपॉन 6 करायचं आहे, 6 ने डिवाइड केलं तर मायनस 4 हे त्याचे रूट्स मिळतील. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे या ठिकाणी 4x² प्लस 7x प्लस 2 इज इक्वल टू 0 कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला 4 मिळेल, बी ची व्हॅल्यू जी आहे ती 7 येईल, सी ची व्हॅल्यू ही 2 मिळालेली आहे. नंतर b² मायनस 4ac ची व्हॅल्यू आपण काढून घेतोय इज इक्वल टू बी ची व्हॅल्यू 7 आहे, 7² मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू 4 इंटू सी ची व्हॅल्यू 2. 7चा स्क्वेअर केल्यानंतर आपल्याला 49 मिळेल मायनस हा टोटल प्रॉडक्ट जर आपण केला तर 4 4 जा 16 इंटू 2 केलं तर 32 मिळेल. याचं सबट्रॅक्शन येईल तर 17 येईल. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण b² मायनस 4ac ची व्हॅल्यू काढतोय त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं की ही व्हॅल्यू जर परफेक्ट स्क्वेअर असेल तर डिफरंट रूट्स म्हणजे या पद्धतीने रूट्स आपल्याला मिळत असलेले पाहायला मिळतील. म्हणजे याचा अर्थ अनइक्वल अँड रिअल रूट्स हे मिळतातच. म्हणजे याचा अर्थ असं एक्झाम्पल ज्यावेळेला इथं परफेक्ट स्क्वेअर नंबर येतोय त्यावेळेला तुम्हाला हे फॅक्टराइज मेथडने देखील सॉल्व्ह करता येते, हे देखील लक्षात येईल इथं. आणि ज्यावेळेला परफेक्ट स्क्वेअर मिळत नाही, आता हे एक्झाम्पल जर तुम्ही बघितला तर 17 आलेलं आहे. 17 हा कशाचा स्क्वेअर नाही आहे, त्यामुळं हे आपल्याला फॉर्म्युला मेथडनंच एक्झाम्पल सॉल्व्ह करायला पाहिजे. परफेक्ट स्क्वेअर म्हणजे या ठिकाणी आपण फॅक्टराइज मेथडने हे सॉल्व्ह करू शकत नाही. त्यामुळे हे देखील तुमच्या इथं कम्पेअर केल्यानंतर लक्षात येईल. फॉर्म्युला आपला x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस रूट b² मायनस 4ac अपॉन 2a व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. therefore x इज इक्वल टू मायनस बी ची व्हॅल्यू 7 आहे प्लस मायनस रूट 17 अपॉन 2 इंटू ए ची व्हॅल्यू 6 आहे. therefore x इज इक्वल टू मायनस 7 प्लस मायनस याचा स्क्वेअर रूट निघणे रूट 17 आहे तसं ठेवलेलं आहे. आपण याचा प्रॉडक्ट केलं तर 12. आता याच्या पुढे आपल्याला सॉल्व्ह करायची काही गरज नाही, फक्त सेपरेट करूया कारण याच्या पुढे सिम्प्लिफाय करता येत नाही. म्हणजे पॉझिटिव्ह असताना लिहिलेलं आहे, निगेटिव्ह असताना हे त्याचे रूट्स आपल्याला मिळून जातील. म्हणजे ज्यावेळेला हे परफेक्ट स्क्वेअर नसतंय त्यावेळेला तुम्हाला अशा पद्धतीने रूट मिळते. काही वेळेला याचे फॅक्टर देखील पडत असतील तर ते पुढे कंटिन्यू करायचं. नेक्स्ट एक्झाम्पल तुम्हाला पाहता येईल. आता या ठिकाणी 3y² प्लस 3y² प्लस 7y प्लस 4 इज इक्वल टू 0 कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू 3 मिळेल, बी ची व्हॅल्यू 7 येईल, तर सी ची व्हॅल्यू या ठिकाणी 4 मिळेल. b² मायनस 4ac ची व्हॅल्यू काढूया. बी ची व्हॅल्यू जी आहे ती 7 आहे, 7² मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू 3 इंटू सी ची व्हॅल्यू जी आहे ती 4 आहे. याचा स्क्वेअर केल्यानंतर आपल्याला 49 येईल मायनस या टोटल सगळा प्रॉडक्ट जर आपण केला तर 48 मिळते. याचं सबट्रॅक्शन हे 1 मिळेल. नंतर आता इथे व्हेरिएबल वाय असल्यामुळे वाय इज इक्वल टू फॉर्म्युला आपण दिले वाय इज इक्वल टू बाकीचे टर्म सगळे आहेत तसं फक्त एक्स ऐवजी वाय व्हेरिएबल यूज केलेले आहे. मायनस बी प्लस मायनस रूट b² मायनस 4ac अपॉन 2a व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. therefore वाय इज इक्वल टू मायनस बी ची व्हॅल्यू मायनस 7 प्लस मायनस रूट मध्ये या ठिकाणी b² मायनस 4ac ची व्हॅल्यू 1 आहे अपॉन 2 इंटू ए ची व्हॅल्यू इथं 3 आहे. पुढे सिम्प्लिफाय करूया. therefore वाय इज इक्वल टू मायनस 7 प्लस मायनस याचा स्क्वेअर रूट 1 येईल अपॉन या ठिकाणी 6 येईल. पुन्हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साठी सेपरेट करूया. therefore y is equal to minus 7 plus 1 upon 6 और सेपरेट y is equal to minus 7 minus 1 upon 6 येईल. पुढे सिम्प्लिफाय केला तर या ठिकाणी मायनस 7 प्लस 1 इट मीन्स 1 मायनस 7 केलं तर मायनस 6 अपॉन 6 येईल आणि त्याला 6 ने डिवाइड केलं तर मायनस 1 हे त्याचा आन्सर मिळेल. तर इकडे आपल्याला मायनस 7 मायनस 1 इट मीन्स मायनस 8 अपॉन 6 करूया. मायनस 8 अपॉन 6 अगेन याला 2 ने डिवाइड केला
तर -4/3 हे त्याचं सोल्युशन मिळेल. म्हणजे -1 आणि -4/3 हे त्याचं सोल्युशन असेल. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे 6 नंबरचा 5m² + 5m-1 इज इक्वल टू 0. आता या ठिकाणी आपण कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू 5, बी ची व्हॅल्यू 5 आणि सी ची व्हॅल्यू -1 आहे. त्यानंतर पुढे सॉल्व्ह करून घेतलं तर b² - 4ac आपण जर काढला तर ही व्हॅल्यू काढताना बी ची व्हॅल्यू इथं 5 आहे. 5² - 4 इंटू ए ची व्हॅल्यू 5 इंटू सी ची व्हॅल्यू -1 आहे, त्यामुळे इथं ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे. 5चा स्क्वेअर केलं तर 25. त्यानंतर हे मायनस आणि हे मायनस इथं प्लस होते प्रोडक्टमध्ये, त्यामुळे प्लस याचा टोटल प्रोडक्ट केलं तर हा 20, याची ॲडिशन केली तर 45 मिळेल. त्यानंतर आपल्याला आता व्हेरिएबल एम असल्यामुळे फक्त फॉर्म्युल्यामध्ये एम इज इक्वल टू आपण लिहिलेलं आहे. m is equal to -b plus minus root b² minus 4ac/2a. Therefore m is equal to -b ची व्हॅल्यू 5 प्लस मायनस रूट b² minus 4ac ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला 45 मिळालेली आहे अपॉन 2 इंटू ए ची व्हॅल्यू जी आहे ती 5. पुढे सिम्प्लिफाय करूया. Therefore m is equal to -5 प्लस मायनस रूट मध्ये आपल्याला याचं फॅक्टर पडतात. आता मग 17चे फॅक्टर पडत नंतर या ठिकाणी फॅक्टर पडतात 9 इंटू 5. म्हणजे मॅक्झिमम सिम्प्लिफाय करता येते तेवढं करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी आपल्याला 10 मिळेल, प्रॉडक्ट केलं तर 10 येईल. पुन्हा त्याच्यानंतर 9चं स्क्वेअर रूट 3, इट मीन्स आपल्याला या ठिकाणी m इज इक्वल टू -5 प्लस मायनस 3√5/10 येईल. पुन्हा जर आपण विचारलं तर कॉमन आपल्याला या ठिकाणी काढून काही कॅन्सल करता असेल तर ते करायचं. आता याची काही इथं गरज नाही आहे, त्यामुळे इथं आपण जर √5 कॉमन काढत बसायची आवश्यकता नाही. ह्या कंडिशनमध्ये फक्त सेपरेट करूया. एकदा पॉझिटिव्हसाठी आणि एकदा निगेटिव्हसाठी आपण सेपरेट केलं तर हे त्याचे रूट्स येतील. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल जे आपल्याला दिलेलं आहे 7 नंबरचा, त्या याच्यामध्ये आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे. इथं 2x² - 3x इज इक्वल टू 2 दिलेले आहे. आता हा कॉन्स्टंट पार्ट आहे तो आपण LHS ला पहिला शिफ्ट करूया, म्हणजे स्टँडर्ड फॉर्ममध्ये इक्वेशन लिहूया. त्यामुळे या ठिकाणी प्लस इकडे मायनस केलं तर त्याची इक्वेशन मिळेल 2x² - 3x - 2 इक्वल 0. आता कम्पेअर केलं तर ए ची व्हॅल्यू 2 मिळेल, बी ची व्हॅल्यू -3 तर सी ची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला -2 मिळते. त्यानंतर व्हॅल्यू आपल्याला काढून घ्यायचं आहे. b² - 4ac इज इक्वल टू बी ची व्हॅल्यू जी आहे ती -3 ब्रॅकेट स्क्वेअर -4 इंटू ए ची व्हॅल्यू 2 आणि सी ची व्हॅल्यू -2 आहे. -3चा स्क्वेअर केला तर तो 9 येईल. निगेटिव्हचा स्क्वेअर हा पॉझिटिव्ह असतोय. हे मायनस आणि मायनस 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 प्लस होईल. टोटल हा प्रोडक्ट केला तर तो 16 येईल. यांची ॲडिशन केली तर 25 येईल. आता इथं व्हेरिएबल एक्स आहे. एक्स इज इक्वल टू फॉर्म्युला आपण यूज करतोय -b प्लस मायनस रूट b² - 4ac/2a. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. Therefore x इज इक्वल टू -b ची व्हॅल्यू निगेटिव्ह असल्यामुळे -3 ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे, प्लस मायनस रूटमध्ये याची व्हॅल्यू आलेली आहे 25/2 इंटू ए ची व्हॅल्यू 2. त्यानंतर पुढे सिम्प्लिफाय केलं. Therefore x इज इक्वल टू हे मायनस मायनस प्लस होईल 3 आणि प्लस मायनस याचं स्क्वेअर रूट निघते 5 आणि अपॉन डिनॉमिनेटरला 4 येईल. पुन्हा सेपरेट करूया पॉझिटिव्हसाठी निगेटिव्हसाठी. Therefore x इज इक्वल टू पहिला पॉझिटिव्हसाठी घेतले 3 + 5/4 और सेकंड व्हॅल्यू x इज इक्वल टू 3 - 5/4 येईल. यांची ॲडिशन केली तर 8/4 इट मीन्स 2 आन्सर मिळेल. त्यानंतर या ठिकाणी याचं सबट्रॅक्शन केलं तर -2/4 येईल. अगेन 2 ने डिवाइड केला तर -12 हे त्याचं सोल्युशन इट मीन्स रूट आपल्याला 2 आणि -12 हे या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला दोन मेथड आपल्याला परफेक्टच करायची, फॉर्म्युला मेथड आणि फॅक्टराइज मेथड. त्यामुळे याच्या जोरावर तुम्ही कोणतंही एक्झाम्पल हे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं हे सॉल्व्ह करू शकताय. ज्यावेळेला फॅक्टर पडत नाही त्यावेळेला फॉर्म्युला मेथड वापर जरी करायचा असला तर पर्टिक्युलर तुम्हाला ज्यावेळेला सांगितलेलं असेल फॉर्म्युला मेथड, जर फॉर्म्युला मेथडचा वापर करायचा. म्हणजे याच्यातली एक्झाम्पल तुमच्या लक्षात येते की या ठिकाणी आपल्याला दिलेले जे एक्झाम्पल आहे त्या एक्झाम्पलमध्ये परफेक्ट स्क्वेअर आला म्हटलं की तुम्ही हे फॅक्टराइज मेथड देखील सॉल्व्ह करू शकता. त्यामुळं ज्या मेथडनं सांगितलं त्या मेथडनं सॉल्व्ह करायची ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला मेथड सांगितलेलं नसते त्यावेळेला ह्या दोन्हीपैकी कोणत्याही एकचा मेथडचा आपण वापर त्या ठिकाणी करू शकतोय. किंवा वर्डमधले एक्झाम्पल सॉल्व्ह करताना बऱ्याच वेळेला आपल्याला नंबर जे असतात त्याचे फॅक्टर पडायला अडचण येत असेल तर अशा वेळेला आपण या फॉर्म्युला मेथडचा वापर करून आपण एक्झाम्पल ते सॉल्व्ह केलं तरी सुद्धा चालते. थँक्यू.